Friends, welcome in my YouTube channel. I am Professor Ramdas Darade. In this video, we will discuss the question paper of Pharmacy Officer Examination which was held in February by the Public Health Department of Maharashtra. We will discuss questions along with their answers. Okay, सार्वजनिक आरोग्य विभाग महाराष्ट्र राज्य औषध निर्माण अधिकारी या पदासाठी फार्मसी ऑफिसर या पदासाठी 28 फेब्रुवारी 2021 रोजी घेतलेले परीक्षेची प्रश्नपत्रिका त्याचे प्रश्न व त्यांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. सर्वात प्रथम परीक्षेचे स्वरूप आपण समजून घेऊयात. एकूण प्रश्न त्या ठिकाणी 100 प्रश्न होते आणि एकूण गुण 200 गुण होते, म्हणजेच एका प्रश्नाला 2 मार्क होते. आणि एकूण वेळ जो आहे तो 2 तासाचा वेळ आहे, 120 मिनिटे. त्यानंतर जी काही विभागणी आहे, 100 प्रश्न होते, तर या 100 प्रश्नाची विभागणी कशी होती ते समजून घेऊयात. जनरल नॉलेजचे 20 प्रश्न होते, मराठी या विषयासाठी 20 प्रश्न, इंग्रजी विषयाचे 20 प्रश्न आणि फार्मसीवर 40 प्रश्न होते. जे काही आपलं कोर सब्जेक्ट आहे फार्मसी त्याच्यावर 40 प्रश्न होते. म्हणजेच एकंदरीत 60 गुण हे जनरल नॉलेज, मराठी आणि इंग्लिश या विषयांसाठी होते, तर फार्मसीसाठी 40 प्रश्न हे फार्मसीवर होते. आणि 60 प्रश्न हे इतर विषयांचे होते. आणि एका प्रश्नाला 2 गुण अशा पद्धतीचं या परीक्षेचं स्वरूप होतं. तर आपण यामध्ये सर्व प्रश्नांची चर्चा करूयात. आता 61व्या नंबरपासनं फार्मसीचे प्रश्न होते. सुरुवातीला जे आहेत ते जनरल नॉलेजचे 20 प्रश्न सुरुवातीला, त्यानंतर मराठी विषयाचे 20 प्रश्न होते, जे की तुमचं 10वीपर्यंतची बेसिक मराठी आहे. 10वीपर्यंतचं बेसिक जनरल नॉलेज, चालू घडामोडी आणि 10वीपर्यंतचं जे मराठी व्याकरण आहे आणि इंग्रजी जी आहे 10वीपर्यंतच्या लेवलची, त्यावर ते 60 प्रश्न होते आणि 61 ते 100 हे प्रश्न फार्मसीवर आधारित होते. तर आपण एक एक करून प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आणि त्याची चर्चा करूयात. तर पहिला क्वेश्चन होता फार्मसीचा 61 नंबर. द टर्म बायोट्रान्सफॉर्मेशन इन्क्लूड्स द फॉलोइंग. ऑप्शन ए, accumulation of a substance in a fat tissue. Option B, binding a substance with plasma protein. Option C, accumulation of a substance in a tissue. And option D, process of physicochemical and biochemical alteration of drug in the body. तर बायोट्रान्सफॉर्मेशन म्हणजेच मेटाबॉलिझम. मेटाबॉलिझमसाठी जो समानार्थी शब्द वापरला जातो त्याला आपण बायोट्रान्सफॉर्मेशन असं म्हणतो. तर 4 ऑप्शनमध्ये ॲक्युरेट जे आन्सर आहे ते आहे ऑप्शन डी, प्रोसेस ऑफ फिजिकोकेमिकल अँड बायोकेमिकल अल्टरेशन ऑफ ड्रग इन द बॉडी. तर यामध्ये हा शब्द महत्त्वाचा आहे, अल्टरेशन ऑफ ड्रग इन द बॉडी. ट्रान्सफॉर्मेशन म्हणजेच मेटाबॉलिझम. तर मेटाबॉलिझममध्ये काय होतं, ड्रगचे जे स्ट्रक्चर आहे, केमिकल स्ट्रक्चर, ते चेंज होते. फेज 1, फेज 2 मेटाबॉलिक रिॲक्शन आहेत. फेज 1मध्ये जसं ऑक्सिडेशन, रिडक्शन, हायड्रोलिसिस अशा रिॲक्शन होतात आणि फेज 2मध्ये ग्लुकोइरानाइड कॉन्जुगेशन, ॲसिटायलेशन, मिथायलेशन. म्हणजे जे ड्रगचं स्ट्रक्चर आहे त्याच्यामध्ये चेंजेस होतात. अल्टरेशन ऑफ ड्रग, अल्टरेशन ऑफ द स्ट्रक्चर ऑफ ड्रग और चेंज इन द केमिस्ट्री ऑफ द ड्रग दॅट कम्स अंडर द बायोट्रान्सफॉर्मेशन. The right answer of this question is option D, the process of physicochemical and biochemical alteration of drug in the body. Then next question, the half-life, that is a T-half, is the time required to. Option A, change the amount of drug in plasma by half during the elimination. Option B, metabolize a half of an introduced drug into active metabolite. Option C, absorb half of an introduced drug. Option D, bind a half of an introduced drug to plasma proteins. तर याच्यामध्ये आपण बघूयात हाफ लाईफचं जे करेक्ट डेफिनेशन आहे ते आहे ऑप्शन ए, चेंज इन द अमाऊंट ऑफ ड्रग इन प्लाझ्मा बाय हाफ ड्युरिंग द इलिमिनेशन. म्हणजे बॉडीमधनं रिमूव्ह होताना, बॉडीमधनं एक्सक्रिशन ज्यावेळेस होते तर किती वेळामध्ये हाफ
एक्सक्रिशन होऊन त्या ड्रगची क्वांटिटी हाफ होते, त्याची टी हाफ. ओके, त्याला आपण हाफ लाईफ असं म्हणतो. मेटाबॉलिझमचा काही संबंध नाही हाफ लाईफमध्ये, ॲब्झॉर्प्शनचा पण काही संबंध नाही. तर सगळ्यात महत्त्वाचं इट इज रिलेटेड टू द इलिमिनेशन. ओके, निम्मी क्वांटिटी होती, हाफ ऑफ द ड्रग इलिमिनेशन, दॅट इज हाफ लाईफ. Okay, so right answer for this question 62 is option A, change in the amount of drug in plasma by half during the elimination. Okay, and for this 61 the right answer is option D, the process of physicochemical and biochemical alteration of drug in the body. Okay, 62 right answer is option A. Okay, then 63, the substance binding to one receptor subtype as agonist and to another receptor as antagonist. म्हणजे ज्यावेळेस ड्रग बाइंड होते एका रिसेप्टरसाठी तो अगोनिस्ट म्हणून काम करतो आणि दुसऱ्या रिसेप्टरसाठी तो तीच ड्रग अँटागोनिस्ट म्हणून काम करते. अशा सबस्टन्सला आपण काय म्हणतो? फर्स्ट वन कॉम्पिटिटिव्ह अँटागोनिस्ट, ऑप्शन बी irreversible antagonist, ऑप्शन सी अगोनिस्ट अँटागोनिस्ट आणि ऑप्शन डी पार्शियल अगोनिस्ट. ओके, तर या ठिकाणी क्वेश्चनमध्येच तुम्हाला सांगितलं आहे की ती ड्रग अगोनिस्ट म्हणून ॲक्ट होते ॲज वेल ॲज अँटागोनिस्ट. सो राईट आन्सर ऑफ धिस क्वेश्चन इज अगोनिस्ट अँटागोनिस्ट. कॉम्पिटेटिव्ह अँटागोनिस्ट असण्याचा काही संबंध नाही, कारण तो अगोनिस्ट पण आहे आणि अँटागोनिस्ट पण आहे. त्याच्यामुळे कॉम्पिटेटिव्ह अँटागोनिस्ट नाही आणि इरिव्हर्सिबल अँटागोनिस्ट पण नाही, पार्शियल अगोनिस्ट पण नाही. इट इज बोथ. इट कॅन ॲक्ट ॲज अगोनिस्ट ॲज वेल ॲज antagonist. Therefore correct answer for this question is option C, agonist antagonist. Then 64, the term is used to describe a decrease in responsiveness to a drug which develops in a few minutes. काही मिनिटमध्ये ड्रगची रिस्पॉन्सिव्हनेस कमी होते, ड्रगचा रिस्पॉन्स जो आहे तो कमी होतो. ओके, सो डिक्रीज इन रिस्पॉन्सिव्हनेस टू अ ड्रग, okay, of body to a drug which develops in few minutes. The option A is refractoriness, option B cumulative effect, option C tolerance, option D tachyphylaxis. Okay, so we will see these four options. हे चारही पर्यायाचं आपण बघूया. Refractiveness means development of insensitivity. Okay, ज्यावेळेस रिसेप्टरला कुठली सेन्सिटिव्हिटी राहत नाही त्याला आपण रिफ्रॅक्टरीनेस असं म्हणतो. सेकंड ऑप्शन बी क्युम्युलेटिव्ह इफेक्ट. क्युम्युलेटिव्ह इफेक्ट म्हणजे ज्यावेळेस जास्त वेळासाठी ड्रग घेतली जाते. ओके, आफ्टर प्रोलॉंग्ड ॲडमिनिस्ट्रेशन ऑफ ड्रग देर इज अ क्युम्युलेटिव्ह इफेक्ट. ओके, अँड टॉलरन्स ऑप्शन सी मीन्स व्हेनेवर ए पर्सन टेक्स सेम ड्रग, okay, again and again, means repeated doses of the drug, that develops a tolerance. Okay, so here the right answer is option D, tachyphylaxis, that is a decrease in responsiveness to a drug which develops in few minutes. Okay, so correct answer of 64 is option D, tachyphylaxis. Then 65, what does the term potentiation mean? Potentiation termचा अर्थ काय आहे? ऑप्शन ए cumulative ability of a drug, ऑप्शन बी hypersensitivity to a drug. आता याचा काही संबंध नाही ऑप्शन बीचा, कारण पोटेन्शिएशनमध्ये हायपरसेन्सिटिव्हिटी काही संबंध नाही. ऑप्शन सी फास्ट टॉलरन्स डेव्हलपिंग, त्याचं पण काही नाही आहे, चुकीचा ऑप्शन आहे तो. ओके, आता दोन ऑप्शनपैकीच करेक्ट आन्सर आहे. ऑप्शन डी इंटेन्सिव्ह इन्क्रीज इन ड्रग इफेक्ट ड्यू टू कॉम्बिनेशन. ओके, सो पोटेन्शिएशन जे आहे म्हणजे आपल्याला दोन ड्रग ज्यास आपण कंबाईन करतो तर दोन्हींचा मिळून जो ॲडिटिव्ह इफेक्ट आहे त्यापेक्षा आपल्याला एक सिनर्जिस्टिक इफेक्ट. ओके, 50 + 50 is 100, but when we combine two drug we get 50 + 50 is equal to 150. Okay, that is intensive increase in drug effect due to their combination. Okay, cumulative ते वेगळं आहे, आफ्टर प्रोलॉंग ॲडमिनिस्ट्रेशन दॅट इज क्युम्युलेटिव्ह इफेक्ट, बट potentiation is intensive increase in drug effect due to their combination. Okay, so potentiation, right answer for this question is option D. Okay, potentiation is intensive increase of drug effect due to their combination. So then 66, pharmacokinetics is, okay,
फार्मॅकोकायनेटिक्स सिम्पल ऑप्शन वाचण्याच्या अगोदर तुमच्या लक्षात आलं पाहिजे ADME ॲब्सॉर्प्शन, डिस्ट्रीब्युशन, मेटाबॉलिझम अँड एक्सक्रिशन म्हणजेच फार्मॅकोकायनेटिक्स. ओके, सो ऑप्शन ए इज द स्टडी ऑफ बायोलॉजिकल अँड थेरप्युटिक इफेक्ट ऑफ ड्रग. ओके, wrong one. The option B, the study of absorption, distribution and metabolism and excretion of drug. Right answer. Okay, ऑप्शन सी तरी पण ऑप्शन बी करेक्ट असेल तरी पण पुढचेही ऑप्शन आपण कधी वाचले पाहिजेत, कारण की काय होते बऱ्याच वेळेस जो सी आणि डी आहे काही डी ऑप्शन हा मोस्ट ॲक्युरेट असतो. ओके, तर ऑप्शन सी द स्टडी ऑफ मेकॅनिझम ऑफ ड्रग ॲक्शन. ओके, नाही आहे. द स्टडी ऑफ मेथड ऑफ न्यू ड्रग डेव्हलपमेंट, त्याचा काही संबंध नाही. ओके, so pharmacokinetics means the study of absorption, distribution, metabolism and excretion of drug. So right answer is option B. Okay, then 67, a hydrophilic medicinal agent has the following property. Hydrophilic drug आहे, medicinal agent means drug, has the following property. Option A, low ability to penetrate through the cell membrane of lipid. Okay, option B, penetrate through the membrane by means of endocytosis. Okay, option C, easy permeation through the blood brain barrier, and option D, high reabsorption in renal tubules. Okay, तर पहिला ऑप्शन हा मोस्ट करेक्ट आहे, लो ॲबिलिटी टू पेनिट्रेट थ्रू द सेल मेम्ब्रेन ऑफ लिपिड. ओके, हायड्रोफिलिक मीन्स वॉटर लविंग ड्रग विच इज सोल्युबल इन द वॉटर. ज्या ड्रग्स वॉटरमध्ये सोल्युबल आहेत त्यांचे ॲब्सॉर्प्शन इझिली होत नाही. ओके, थ्रू द सेल मेम्ब्रेन. ओके, त्यामुळेच ऑप्शन एमध्ये काय म्हणले, लो ॲबिलिटी टू पेनिट्रेट थ्रू द सेल मेम्ब्रेन लिपिड. ओके, तर लिपिड असेल, ड्रग जर लिपोफिलिक असेल तर ती इट कॅन इझिली क्रॉस द लिपिड मेम्ब्रेन. ओके, बट दिस हायड्रोफिलिक ड्रग्स, वॉटर लव्हिंग ड्रग्स, ओके, दे हॅविंग लो ॲबिलिटी टू पेनिट्रेट थ्रू द सेल मेम्ब्रेन. इंडोसायटोसिस त्याचा काही संबंध नाही. ऑप्शन बी जो आहे, पेनिट्रेशन थ्रू मेम्ब्रेन बाय मीन्स ऑफ इंडोसायटोसिन. इंडोसायटोसिस हा वेगळा मेकॅनिझम आहे. देन इजी परमेशन थ्रू द ब्लड ब्रेन बॅरियर. ब्लड ब्रेन बॅरियरचं पण इथे काही कनेक्शन नाही आहे. ओके, सो राईट आन्सर ऑफ दिस क्वेश्चन इज ऑप्शन ए, that is low ability to penetrate through the cell membrane lipids. Okay, 68, what does the term bioavailability means? बायोअवेलेबिलिटीची मीनिंग काय आहे? ओके, सिंपल क्वेश्चन आहे, असे सिंपल क्वेश्चन पण विचारले जातात. ओके, सो ऑप्शन ए, प्लाझ्मा प्रोटीन बाइंडिंग डिग्री ऑफ अ सबस्टन्स. प्लाझ्मा प्रोटीन बाइंडिंग, ओके, म्हणजे ड्रग जे आहे ते प्लाझ्मा प्रोटीनला किती बाइंडिंग होते. ओके, दॅट इज द पार्ट ऑफ डिस्ट्रीब्युशन, इन दॅट इट कम्स द प्रोटीन बाइंडिंग. ओके, देन ऑप्शन बी, permeability through the blood brain barrier. Option C, fraction of uncharged drug reaching to systemic circulation following any route of administration. Okay, so this one is the right answer. The fraction of uncharged drug reaching to systemic circulation following any route of administration. Okay, bioavailability अर्थ होतो rate and extent to which drug reaches to systemic circulation. सिस्टमिक सर्क्युलेशनमध्ये ड्रग आपल्याला भेटली पाहिजे, अवेलेबल झाली पाहिजे, दॅट इज बायो अवेलेबिलिटी. ऑप्शन डी, अमाऊंट ऑफ सबस्टन्स इन युरिन रिलेटिव्ह टू इनिशियल डोस. युरिनचा काही संबंध नाही या ठिकाणी. बायो अवेलेबिलिटीमध्ये युरिन दॅट इज रिलेटेड टू एक्सक्रिशन. ओके, सो व्हॉट डज द टर्म बायो अवेलेबिलिटी मीन? राईट आन्सर इज ऑप्शन सी, द फ्रॅक्शन ऑफ अनचार्ज्ड ड्रग रिचिंग टू सिस्टमिक सर्क्युलेशन फॉलोइंग एनी रूट ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन. Okay, so main aim of bioavailability is to reach drug into the systemic circulation, that is a bloodstream. Okay, next question, which route of administration is most likely lead to first pass metabolism? क्वेश्चन समजून घ्या, खालीलपैकी कोणत्या रूटने जर ड्रग दिली तर फर्स्ट पास इफेक्ट होईल. ओके, सो ऑप्शन ए इज सबलिंग्वल रूट. Then option B, this sublingual route it avoids the first pass metabolism. क्वेश्चन काय आहे? इट लीड्स टू. ओके, क्वेश्चन वाचताना काळजीपूर्वक वाचलं पाहिजे. विच ऑफ द रूट
of drug administration is most likely leads to first pass effect. Okay, so sublingual route, it avoids the first pass effect. Intravenous route, it avoids the first pass effect. Intramuscular route of administration, it avoids the first pass effect. So right answer for this question is oral route of administration, which leads to first pass metabolism or first pass effect. So what is meant by first pass effect or first pass metabolism? ओके, ज्या वेळेस आपण ओरली ड्रग घेतो, ओके, ड्रग गोज इन टू द स्टमक अँड इंटेस्टाईन, ओके, देन it crosses that barrier and then it reaches to the liver, okay, and in liver there is a metabolism of drug takes place. ओके, ज्यावेळेस ड्रग लिव्हरमध्ये जाते त्यावेळेस त्याचा मेटाबॉलिझम होतो, त्याला आपण फर्स्ट पास इफेक्ट असं म्हणतो. बट व्हेन वी टेक द ड्रग बाय सबलिंग्वल रूट, ओके, सबलिंग्वल रूटने घेतली तर डायरेक्टली इट गो इन टू द ब्लड स्ट्रीम, इट अवॉइड्स द फर्स्ट पास इफेक्ट. इंट्राव्हेनस इंट्रामस्क्युलर सेम आहे, त्या पद्धतीने घेतलं तर इट अवॉइड द फर्स्ट पास इफेक्ट. सो करेक्ट आन्सर फॉर दिस क्वेश्चन इज ऑप्शन बी, दॅट इज ओरल रूट ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन, इट लीड्स टू फर्स्ट पास इफेक्ट. ओके, then 70, the parenteral administration, option A, cannot be used with unconscious patients. Option B, generally results in less accurate doses than the oral administration. Usually produces more rapid response than oral administration. ओके, वाचल्यानंतर लगेच समजते. जर तुमचं बेसिक डेफिनेशन तुम्हाला माहीत असेल, व्हॉट इज मीन बाय पॅरेंट्रल, ओके, एक्झाम्पल ऑफ पॅरेंट्रल इज अ सलाइन अँड इंजेक्शन्स. Okay, so option C is the right one, that is it usually produces more rapid response than the oral administration. Option D is too slow for emergency. Slow नाही आहे, उलट तो फास्ट आहे. Okay, so this is one wrong answer. Okay, so parenteral administration, the right answer is option C, usually produces a more rapid response than oral administration. Okay, ओरली जर आपण इफेक्ट आपल्याला जर भेटायचा असेल तर 4 तास, 5 तास, 10 तास इतका कालावधी लागतो, किंवा 2 तास, कमीत कमी 1-2 तास तर वेळ लागतोच ओरली टॅबलेट घेतल्यानंतर इफेक्ट भेटण्यासाठी. बट व्हेनेवर वी टेक ड्रग बाय द पॅरेंटल रूट, जसं की सलाईन आणि इंजेक्शन आहे, द इमिडिएटली विदिन अ फ्यू सेकंड्स द पेशंट विल गेट इफेक्ट ऑफ दॅट ड्रग. ओके, देन 71, for which of the following conditions could aspirin be used prophylactically? खालीलपैकी कुठल्या कंडिशनमध्ये ॲस्पिरिन आपण यूज करतो? तर ॲस्पिरिनचा एक जो यूज आहे ॲज अ NSAID, ॲज अ पेन किलर, ओके, किंवा डोकेदुखी झाली असेल, मायग्रेन और पेन किलर, वी यूज द ॲस्पिरिन. हा यूज सगळ्यांना माहीत आहे. पण दुसरा यूज जो आहे, अजून एक यूज आहे, इट इज यूज्ड ॲज अ ब्लड थिनिंग एजंट. रक्त पातळ करण्यासाठी पण ॲस्पिरिनचा यूज होतो. ओके, ॲस्पिरिन इज वन ऑफ द ड्रग विच इज यूज्ड सिन्स फ्रॉम मोर दॅन 100 years. ओके, 100 वर्षापेक्षा जास्त कालावधी झालेला आहे, ड्रग मार्केटमध्ये यूज केली जाते. ओके, सो ऑप्शन ए, नॉन कार्डिओजेनिक पल्मनरी इडेमा, रॉंग ॲन्सर, त्याचा काही संबंध नाही. पेप्टिक अल्सरमध्ये यूज करत नाही आपण. ऑप्शन बी जो आहे, उलट ॲस्पिरिनमुळे अल्सर जास्त वाढतो, बिकॉज ॲस्पिरिन इज ॲसिटिल सॅलिसिलिक ॲसिड. ओके, ते ॲसिड आहे, त्यामुळे अल्सरचं उलट धोका जास्त, रिस्क वाढते. ओके, ऑप्शन सी, थ्रम्बोइम्बोलिझम. थ्रम्बोइम्बोलिझम म्हणजे ज्यावेळेस क्लॉटिंग होते, ब्लड क्लॉटिंग. ओके, थ्रम्बोइम्बोलिझम. सो इन दॅट केस दिस ॲस्पिरिन इज यूजफुल, इट डिझॉल्व द क्लॉट. ॲस्पिरिन काय करतो, जर क्लॉट तयार झाला असेल तर तो क्लॉट डिझॉल्व करतो. ओके, त्या क्लॉटला डिझॉल्व करण्याचं काम ॲस्पिरिन करतो. देअरफॉर इट इज यूज्ड प्रोफायलेटिकली फॉर द कंडिशन लाईक थ्रम्बोइम्बोलिझम. ओके, थ्रम्बोइम्बोलिझम म्हणजे क्लॉट तयार होणे किंवा रक्तांच्या गाठी तयार होणे. ओके, ऑप्शन डी, मेटाबॉलिक ॲसिडॉसिस, दॅट इज रॉंग ॲन्सर. मेटाबॉलिक ॲसिडॉसिस आपण नाही यूज करू शकत, कारण की ते स्वतः ॲसिड आहे ॲस्पिरिन. ओके, सो करेक्ट आन्सर फॉर दिस क्वेश्चन इज ऑप्शन सी, दॅट इज थ्रम्बोइम्बोलिझम. नेक्स्ट क्वेश्चन, विच ऑफ द फॉलोइंग अँटीडिप्रेसंट इज अ सिलेक्टिव्ह सेरोटोनिन रिअपटेक इनिबिटर? त्याला आपण काय म्हणतो, SSRI,
selective serotonin reuptake inhibitor. So these are the antidepressant drug. हे जे आहेत अँटीडिप्रेसंट ड्रग आहेत. तर त्यांच्यामधलं त्यांनी क्वेश्चन आपल्याला विचारला आहे की खाली दिलेल्या 4 ड्रगपैकी कुठली ड्रग ही SSRI आहे, म्हणजे सिलेक्टिव्ह सेरोटोनिन रिअपटेक इनिबिटर आहे. सो ऑप्शन ई फेनेल्झिन. ओके, ऑप्शन ए जे आहे फेनेल्झिन, दिस इज नॉट यस सिलेक्टिव्ह सेरोटोनिन रिअपटेक इनिबिटर, दिस इज monoamine oxidase inhibitor. This phenelzine, it is MAO inhibitor, monoamine oxidase inhibitor. Then desimipramine is a norepinephrine reuptake inhibitor. Okay, then maprotilin, this is a relatively new drug. This is a tetracyclic antidepressant. It is like desimipramine. Okay, desimipramine सारखीच आहे ती. So option D, fluoxetine. So fluoxetine is a selective serotonin reuptake inhibitor. Okay, fluoxetine सारख्या दुसऱ्या ड्रग्स आहेत citalopram, escitalopram, paroxetine, sertraline, fluoxamine. Okay, so here right answer for this SSRI selective serotonin reuptake inhibitor is fluoxetine. Okay. The next question, anxiolytic are used to treat. So anxiolytic means drugs used in treatment of anxiety. Anxiety म्हणजे काय? एक्सेसिव्ह केअर, खूप जास्त काळजी करणे किंवा चिंता करणे. ओके, anxiety म्हणजे मराठीमध्ये चिंता करणे, काळजी करणे, एक्सेसिव्ह वरी. सो anxiolytic means drugs used in the treatment of anxiety. त्याला आपण अँटी अँझायटी पण म्हणू शकतो. ओके, दे आर युज्ड इन ट्रीटमेंट ऑफ ऑप्शन ए न्यूरोसिस, ऑप्शन बी सायकोसिस, ऑप्शन सी नार्कोलेप्सी आणि ऑप्शन डी बायपोलर डिसऑर्डर. तर हे 4ही पर्याय समजून घेण्याचा आपण प्रयत्न करूया. न्यूरोसिसचा अर्थ काय होतो? इट इज अ मेंटल इलनेस कॅरेक्टराइज्ड बाय फिअर अँड वरी. ओके, त्याच्यामध्ये खूप भीती वाटते किंवा चिंता वाटते किंवा काळजी वाटते, दॅट इज अ न्यूरोसिस. ओके, आणि अँझायटी म्हणजेच काय? काळजी वाटणे, चिंता वाटणे, त्याला समानार्थी शब्द आहे तो. अँझायटी सिनोनिम फॉर न्यूरोसिस. ओके, सो इट इज यूज्ड इन ट्रीटमेंट ऑफ न्यूरोसिस. तरी पण बाकीचे ऑप्शन आपण समजून घेऊयात, बिकॉज दिस न्यूरोसिस अँड सायकोसिस इट इज अ कन्फ्युजिंग. ओके, सो न्यूरोसिस मीन्स फिअर अँड वरी अँड सायकोसिस इज डिफरंट. सायकोसिस मीन्स अ पर्सन फिलिंग लॉस ऑफ कॉन्टॅक्ट विथ रियालिटी. ओके, in psychosis, person having the symptoms, that is a loss of contact with reality. Person cannot identify what is real and what is not real. खरं काय आणि खोटं काय त्याला कळत नाही. सायकोसिसमध्ये भ्रम तयार होतात. ओके, हॅल्युसिनेशन्स, डेल्युजन्स, ओके, वेगवेगळे भास व्हायला लागतात. दॅट इज सायकोसिस. ॲक्च्युली एखादी गोष्ट अस्तित्वात नसली तरी अस्तित्वात आहे असं वाटते, वेगवेगळे आवाज ऐकायला येतात. दॅट इज सायकोसिस. Okay, so neurosis is simple, it is a fear and worry about something. Okay, narcolepsy, it is a sleep disorder. There is a problem in sleeping. Okay, there is change in the sleep pattern. Okay, झोप बरोबर येत नसेल, that is narcolepsy. Then bipolar disorder, it is again different. Bipolar, बाय म्हणजे दोन. ओके, दोन टोकाच्या भूमिका घेतात. एकतर तो पेशंट खूप हॅपी होतो, एक्सेसिव्ह हॅपीनेस और एक्सेसिव्ह सॅडनेस, दॅट इज अ बायपोलर डिसऑर्डर. So anxiolytics are the drugs used to treat the neurosis. Okay. Then restlessness, anxiety, orthostatic hypotension, generalized seizure, severe tremor, vivid hallucinations, and psychosis are the possible symptoms of. हे सिम्पटम्स कशाचे आहेत? रेस्टलेसनेस, बेचैनपणा, अँझायटी, चिंता वाटणे, हायपोटेन्शन, डिक्रीज इन ब्लड प्रेशर, जनरलाइज सीझर्स, ट्रीमर्स, हातपाय थरथर कापणे, हॅल्युसिनेशन, भास होणे, अँड सायकोसिस, लॉस ऑफ कॉन्टॅक्ट विथ रियालिटी. देज आर द पॉसिबल सिम्पटम्स ऑफ. फर्स्ट टॉलरन्सचा काही संबंध नाही. रिपीटेड डोसेस नंतर जो डेव्हलप होतो त्याला आपण टॉलरन्स म्हणतो. एखादी ड्रग आपण वारंवार दिली तर त्याचा इफेक्ट होत नाही, दॅट इज टॉलरन्स. Then these are the symptoms of withdrawal, drug withdrawal. Okay, addict peoples, ओके, जे काही ॲडिक्ट आहेत, नार्कोटिक सबस्टन्सेस घेतात, मॉर्फिन, हिरोईन, कोडीन,
तर त्यांना हे जर त्यांना ते दिलं नाही देन दे पर्सन शोज द सिम्पटम्स लाईक धिस, दॅट इज विड्रॉल सिम्पटम्स. ओके, ऑप्शन बी इज द राईट. ऑप्शन सी ड्रग इंटरॅक्शन बिटवीन द बार्बिट्युरेट अँड डायजेपाम, काही संबंध नाही, नन ऑफ दिस पण नाही. सो राईट आन्सर इज दीज आर द विड्रॉल सिम्पटम्स. 75. फॉलोइंग ड्रग स्टिम्युलेट इरिथ्रोजेनेसिस एक्सेप्ट. खालीलपैकी कुठली ड्रग आहे जी इरिथ्रोजेनेसिस स्टिम्युलेट करते. सो फर्स्ट, व्हॉट इज इरिथ्रोजेनेसिस? सो इरिथ्रोजेनेसिस मीन्स फॉर्मेशन ऑफ RBCs. ओके, नवीन RBC जे आहेत रेड ब्लड सेल तयार होण्याची प्रक्रिया, त्याला आपण इरिथ्रोजेनेसिस म्हणतो. ओके, मग खालीलपैकी कोणत्या ड्रगमुळे इरिथ्रोजेनेसिस होते, RBC तयार होतात आणि कोणत्यामुळे होत नाहीत ते आपल्याला सांगायचे. एक्सेप्ट. ओके, म्हणजे खालीलपैकी 3 जे आहेत ऑप्शन, दे आर रिस्पॉन्सिबल, 3 ड्रग्स आर रिस्पॉन्सिबल फॉर इरिथ्रोजेनेसिस. वन इज नॉट टेक पार्ट इन इरिथ्रोजेनेसिस और दॅट इज डिफरंट. आयर्न डेक्स्ट्रन, आयर्न जो आहे तुम्हाला माहिती Fe, दॅट इज इम्पॉर्टंट सबस्टन्स विच इज प्रेझेंट इन RBC, मीन्स दिस इज करेक्ट. ओके, दिस कॅन स्टिम्युलेट द इरिथ्रोजेनेसिस. Vitamin B12, cyanocobalamin, that is also important for erythrogenesis. So methotrexate, this is anti-cancer drug, anti-cancer anti-metabolite. Anti-cancer drug चा erythrogenesis मध्ये काही संबंध नाही. Okay, folic acid, this is also important for erythrogenesis. So the right answer of this question is methotrexate. Following drugs stimulate erythrogenesis except. हे तिन्ही erythrogenesis stimulate करतात, iron dextran, vitamin B12 आणि folic acid. पण methotrexate करत नाही बिकॉज इट इज डिफरंट, इट इज अँटी कॅन्सर अँटी मेटाबोलाइट. ओके, सो करेक्ट आन्सर फॉर दिस क्वेश्चन इज ऑप्शन सी, methotrexate. द ड्रग used as an oral anticoagulant. ओके, इन द फॉर्म ऑफ टॅबलेट. ओरली कोणता अँटीकोॲग्युलंट आपण घेतो? ओके, हेपॅरिन. सो दिस हेपॅरिन इज इंजेक्टेबल. ओके, it is taken in the form of injection. It is anticoagulant but it is taken in the form of injection. तो ओरल नाही आहे. आपल्याला काय विचारले की खालीलपैकी ओरल अँटीकोॲग्युलंट कुठला आहे? then next option B is dalteparin. Dalteparin is also the derivative of heparin. Heparinचाच तो आहे derivative. Okay, so this is also given in the form of injection. Then enoxaparin, it is also given in the form of injection. So right answer is dicomarol. So dicomarol, it is a synthetic drug which is given orally. Dicomarol is oral anticoagulant. Okay, so the drug used as an oral anticoagulant is option C, dicomarol. Okay, बाकीचे 3 जे आहेत they are given by means of injections. Indicate the local anesthetic agent which has shorter duration of action. खालीलपैकी कुठला लोकल अॅनेस्थेटिक एजंट आहे की ज्याचा ड्युरेशन ऑफ ॲक्शन हा शॉर्टर आहे, सगळ्यात कमी आहे. ओके, सो हिअर शॉर्टर ड्युरेशन ऑफ ॲक्शन इज पजेस्ड बाय द प्रोकेन. सगळ्यात कमी ड्युरेशन ऑफ ॲक्शन जो आहे तो प्रोकेनचा आहे 50 to 30 minutes. ओके, वेअर लिडोकेन हॅव्हिंग 60 to 90 minutes. ओके, म्हणजे 15 मिनिटं ते अर्ध्या तासामध्ये प्रोकेनची ॲक्टिव्हिटी आपल्याला भेटते तेवढ्या वेळासाठी. द ड्युरेशन ऑफ ॲक्शन इज 15 to 30 minutes. ओके, वेअर लिडोकेन हॅव्हिंग 60 minutes to 90 minutes, बुपिव्हेकेन, रोपिव्हेकेन दे हॅव्हिंग 120 minutes to 240 minutes. ओके, सगळ्यात शॉर्टर ड्युरेशन ऑफ ॲक्शन जो आहे तो आहे प्रोकेनचा. सो राईट आन्सर ऑफ दिस क्वेश्चन इज प्रोकेन. Which of the following drug is both muscarinic and nicotinic blocker? Okay, तर पहिला बघूयात ऑप्शन ए ॲट्रोपिन. ॲट्रोपिन इज ओनली muscarinic antagonist. It can block M1, M2, M3, M4 and M5 muscarinic receptor, but it cannot block the nicotinic receptor. Nicotinic receptorला तो ब्लॉक करत नाही. ओके, so option B benzatropine, it block muscarinic as well as nicotinic receptor. Okay, so here right answer is option B, that is benzatropine. तरी पण पुढचे ऑप्शन डिस्कस करूया आपण. ऑप्शन सी हेक्सामिथोनियम अँड ऑप्शन डी सक्सिनिलकोलिन. ओके, दिस टू ड्रग्स ॲक्च्युली दे आर न्यूरोमस्क्युलर ब्लॉकिंग एजंट. ओके, यांचा जो क्लासच वेगळा आहे, दे आर न्यूरोमस्क्युलर
blocking agent, hexamethonium and succinylcholine. So for this question, which of the following drug is both muscarinic and nicotinic receptor blocker? So right answer is option B, benzatropine. Which of the following effect is related to direct beta adrenoreceptor stimulation? डायरेक्टली बीटा रिसेप्टरचं स्टिम्युलेशन होतं. स्टिम्युलेशन झाल्यानंतर काय होईल, कुठला इफेक्ट? विच ऑफ द फॉलोइंग इफेक्ट इज रिलेटेड टू डायरेक्ट बीटा ॲड्रेनोरिसेप्टर स्टिम्युलेशन? ऑप्शन ए बीटा 1. ओके, बीटा 1 आहे तिथे. ऑप्शन ए ब्रॉन्कोडायलेशन, इट इज रिलेटेड टू बीटा 2 रिसेप्टर ब्रॉन्कोडायलेशन. फॅसोडायलेशन, okay, that is not related to beta 1, that is related to alpha receptor. Tachycardia, okay, tachycardia, it is related to the beta 1 receptor. Tachycardia means increase in heart rate, that is tachycardia. Okay, then bradycardia means decrease in heart rate. So whenever there is stimulation of beta 1 adrenoreceptor, then there is a tachycardia, means increase in heart rate. Okay, so beta receptors is stimulated when the person feels a fear. Okay, ज्यावेळेस अचानक भीती वाटते, ओके, त्यावेळेस हार्ट रेट वाढायला लागतो, दॅट इज टॅचिकार्डिया, इन्क्रीज इन हार्ट रेट, हार्ट बीट्स. ओके, which of the following anti-seizure drug is also effective in treating trigeminal neuralgia? ओके, तर अगोदर समजून घ्या व्हॉट इज ट्रायजेमिनल न्यूरॅल्जिया. ट्रायजेमिनल न्यूरॅल्जिया म्हणजे कुठली कंडिशन आहे? सो देर इज अ इफेक्ट, ओके, देर इज अ इफेक्ट ऑन द trigeminal nerve. Okay, there is a problem in trigeminal nerve. So this trigeminal nerve is supplying to the face. Okay, face region आहे, that is mandible bones, your mouth, eyes, nose. Okay, that area is covered by this trigeminal nerve. So the question is that which of the following anti-seizure drug, म्हणजे अँटी इपिलेप्टिक ड्रग्स आहेत खाली दिलेल्या, त्यापैकी कुठली अँटी इपिलेप्टिक ड्रग आहे इज ऑल्सो इफेक्टिव्ह इन ट्रीटिंग ट्रायजेमिनल न्यूरॅल्जिया? सो ऑप्शन ए इज प्रिमिडोन. Okay, so primidone is also the anti-seizure drug or anti-epileptic agent. It is barbiturate, but it is not used in trigeminal neuralgia. Option B, topiramate. So this topiramate is a carbonic anhydrase inhibitor. It is used in treatment of epilepsy. Then carbamazepine and lamotrigine. So lamotrigine is also the anti-seizure drug. Okay, but it is not used in trigeminal neuralgia. So right answer is carbamazepine. So carbamazepine is anti-seizure drug, but it is used in treatment of trigeminal neuralgia. Okay, so right answer is option C, carbamazepine. Which of the following agent is an inhibitor of aldehyde dehydrogenase? खालीलपैकी कुठली ड्रग अल्डिहाइड डिहायड्रोजिनेज एन्झाईमला इनिबिट करते? सो ऑप्शन ए फोमेपिझोल. फोमेपिझोल इट इनिबिट एन्झाईम अल्कोहोल डिहायड्रोजिनेज, नॉट aldehyde dehydrogenase. Means fomepizole is the wrong answer. Then ethanol, it is not a drug. It is not a drug. Ethanol drug नाही, त्याच्यामुळे काही संबंध नाही. Then disulfiram, yes, disulfiram is the drug which is inhibitor of this aldehyde dehydrogenase, and this disulfiram is used in treatment of chronic alcoholism. Okay, those who consume ethanol regularly, in that cases treatment of this chronic alcoholism, this disulfiram is used. Then option D is naltrexone. So naltrexone is narcotic antagonist, त्याचा इथे काही संबंध नाही. ओके, it is different, it binds to mu kappa delta receptor. That naltrexone, naloxone, these are the narcotic receptor antagonist or opioid antagonist. Okay, so correct answer for this question, the inhibitor of aldehyde dehydrogenase is disulfiram. Mu receptor are associated with,
Okay, firstly understand what is mu receptor. Mu receptor, these are the opioid receptor. Mu receptor जे आहेत ते opioid receptor आहेत. Okay, mu, kappa and delta receptor. Okay, the mu receptor option A, receptors are associated with option A analgesia, euphoria, respiratory depression, physical dependence. Okay, if you study this chapter narcotic analgesic, तुम्ही जर नार्कोटिक analgesic चॅप्टर जर व्यवस्थित अभ्यास केलेला असेल तर हे इमिडिएटली लक्षात येते. ओके, सो म्यू रिसेप्टर स्टिम्युलेशन दे आर असोसिएटेड विथ अनाल्जेसिया. ओके, भूल, युफोरिया, excessive happiness, euphoria means cheerfulness. Okay, the respiratory depression is whenever someone takes excessive amount of this mu receptor agonist, that is morphine, then there is a side effect, that is a respiratory depression, and there is the development of फिजिकल डिपेंडन्स. फिजिकल डिपेंडन्स जो आहे तो पण प्रोड्यूस होतो. सो ऑप्शन ए इज द राईट वन. तरी पण आपण पुढचे ऑप्शन वाचूयात की बऱ्याच वेळ काय होते, द नेक्स्ट ऑप्शन्स आर मोर ॲक्युरेट. ओके, सो ऑप्शन बी स्पायनल ॲनाल्जेशिया. स्पायनल ॲनाल्जेसिसचा काही संबंध नाही याच्यामध्ये. मेड्रियासिस, सेडेशन, नो. ओके, दॅट इज नॉट करेक्ट आन्सर. देन डिस्फोरिया, हॅल्युसिनेशन, रेस्पायरेटरी अँड व्हॅसोमीटर स्टिम्युलेशन. लक्षात घ्या, रेस्पायरेटरी सिस्टीमचं स्टिम्युलेशन याच्यामध्ये होत नाही. रेस्पायरेटरी स्टिम्युलेशन मीन्स दिस इज रॉंग. हिअर इज ऑल्सो रेस्पायरेटरी स्टिम्युलेशन, दिस इज रॉंग. ओके, सो करेक्ट आन्सर इज इनवॉज द रेस्पायरेटरी डिप्रेशन. ओके, म्यू रिसेप्टरला जेव्हा ड्रग बाइंड होते मॉर्फिन, तर त्यावेळेस रेस्पायरेटरी डिप्रेशन होते, फिजिकल डिपेंडन्स होते. ओके, ॲनाल्जेसिया प्रोड्यूस होतो आणि युफोरिया. सो here right answer for this question is option A, that is analgesia, euphoria, respiratory depression and physical dependence. Select the drug which is neither analgesic nor anti-inflammatory nor erythrocytic but highly efficacious in gout treatment. खालीलपैकी कुठली ड्रग जी आहे ती ॲनाल्जेसिक नाही आहे, अँटी इन्फ्लॅमेटरी पण नाही आहे, युरिकोसुरिक पण नाही आहे, बट इट इज हायली इफेक्टिव्ह इन द ट्रीटमेंट ऑफ ॲक्यूट गॉट. ओके, तर गॉटमध्ये कुठली ड्रग यूज केली जाते, दॅट इज कॉल्चिसिन. तुम्हाला जर क्लासिफिकेशन तुम्ही वाचलेलं असेल काळजीपूर्वक, ओके, देन यू कॅन इझिली गेट दिस टाईप ऑफ आन्सर्स. ओके, अशा प्रश्नाचे उत्तरं क्लासिफिकेशन जर पार्ट असेल तर इमिडिएटली ब्रेनमध्ये क्लिक होतात. ओके, प्रेडनिसोलन नाही, नेप्रोक्झन नाही आणि सल्फिपायराझोन पण नाही. सो राईट आन्सर drug for gout is colchicine. Okay, gold in rheumatoid arthritis, option A, can cause regression of degenerative lesions of this disease. Option B, can reduce the concentration of rheumatoid factor. Option C, does not halt the progress of disease. Option D, is employed for the first line therapy. ओके, तर रुमॅटॉइड आर्थरायटिसमध्ये आपण फर्स्ट लाईन थेरपी म्हणून यूज करत नाही, दॅट इज रॉंग. ओके, डज नॉट हार्ट द प्रोग्रेस, ते पण रॉंग आहे. सो करेक्ट आन्सर फॉर दिस रुमॅटॉइड आर्थरायटिस इन द यूज ऑफ दिस गोल्ड इज ऑप्शन बी. इट कॅन रिड्यूस द कॉन्सन्ट्रेशन ऑफ रुमॅटॉइड फॅक्टर. ओके, गोल्ड इन रुमॅटॉइड आर्थरायटिस, ऑप्शन बी राईट आन्सर, कॅन reduce the concentration of rheumatoid factor. Which of the following is a female sex hormone? एका मिनिटामध्ये तुम्हाला आन्सर यायला पाहिजे. इस्ट्रोजन इज द फिमेल सेक्स हार्मोन. ओके, स्टिल्बेस्टिरॉल इट इज अ सिंथेटिक इस्ट्रोजन. ओके, स्टिल्बेस्टिरॉल हा पण इस्ट्रोजन आहे, बट इट इज अ सिंथेटिक इस्ट्रोजन. क्वेश्चन फार स्ट्रेट फॉरवर्ड आहे, एकदम सरळ साधा सोपा क्वेश्चन आहे की फिमेल सेक्स हार्मोन कुठला आहे. द राईट आन्सर इज इस्ट्रोजन. सो टिल्बेस्टिरॉन इज अ सिंथेटिक इस्ट्रोजन. ओके, बट इस्ट्रोजन इज नॅचरल इस्ट्रोजन, ऑप्शन सी. टेस्टोस्टिरॉन इज अ मेल सेक्स हार्मोन. बेंजिस्ट्रॉल दिस इज ऑल्सो सिंथेटिक इस्ट्रोजन. ओके, हे जे बाकीचे ऑप्शन आहेत स्टिल्बेस्टिरॉल, बेंजिस्ट्रॉल, हे तुम्हाला कन्फ्युजन करण्यासाठी दिलेले आहेत. ओके, testosterone is a male sex hormone. Okay, and female sex hormone is estrogen. So right answer for this question is estrogen. The next question, chloroquine is a, option A 4-aminoquinoline,
क्विनोलिन. ओके, ॲक्रिडिनचा काही संबंध नाही, बायगोनाइड्स नाही, पायरिमिडिन पण नाही. सो क्लोरोक्विन केमिकली इट इज अ 4 अमायनो क्विनोलिन. Then 87, a naturally occurring carminative is. नॅचरली ऑकरिंग कार्मिनेटिव्ह कुठला आहे? ओके, जर कोग्निशनचं थोडं तुमचं बेसिक पक्का असेल, तुम्ही जर कधी ड्रग स्टडी केले असतील, देन यू कॅन इझिली गेट द आन्सर ऑफ दिस क्वेश्चन. दॅट इज असाफोइटिडा. नॅचरली ऑकरिंग कार्मिनेटिव्ह असाफोइटिडा आहे. त्याला मराठीमध्ये आपण हिंग असं म्हणतो. ओके, मसाल्याच्या पदार्थामध्ये आपण त्याचा वापर करतो ॲज अ कार्मिनेटिव्ह. ओके, अशोका कार्मिनेटिव्ह नाही आहे, अर्जुना नाही, त्याची बार्क यूज केली. अर्जुना इज नॉट अ कार्मिनेटिव्ह. आगारचा तर काही संबंध नाही कार्मिनेटिव्हमध्ये. ओके, सो करेक्ट आन्सर दिस इज ऑप्शन ए, असाफोइटिडा. द मीनिंग ऑफ लॅटिन टर्म RX. ओके, डिप्लोमा फर्स्ट इयर, डिग्री फर्स्ट इयर. ओके, बीफार्म फर्स्ट इयरलाच तुम्हाला ह्या टर्म शिकवल्या जातात, लॅटिन टर्म्स. RX मिनिंग टेक दो. ओके, फेन नेसेसरी असेल त्याला SOS म्हणतात. फेन रिक्वायर्ड और फेन नेसेसरी, दॅट इज SOS. RX मीन्स टेक दो. ओके, सेंड राईट त्याचा काही संबंध नाही, सेंड आणि राईटचा. ओके, सो करेक्ट आन्सर फॉर दिस क्वेश्चन, द मिनिंग ऑफ लॅटिन टर्म RX इज ऑप्शन ए, टेक दो. चूज द सिलेक्टिव्ह ब्लॉकर ऑफ बीटा 1 ॲड्रेनोरिसेप्टर. बीटा 1चा ब्लॉकर कुठला आहे सिलेक्टिव्ह, तो क्वेश्चन विचारला आहे. सो दिस इज व्हेरी सिम्पल क्वेश्चन. दिस इज बेस्ड ऑन प्युअरली द क्लासिफिकेशन. ओके, लॅबेटलॉल इट इज बोथ अल्फा अँड बीटा ब्लॉकर. लॅबेटलॉल जो आहे तो अल्फा बीटा दोन्हीला ब्लॉक करतो. लॅबेटलॉल अँड कार्वेडायलॉल. ओके, दे आर अल्फा बीटा ब्लॉकर्स. प्रॅझोसिन इट इज अ सिलेक्टिव्ह अल्फा 1 ब्लॉकर. प्रॅझोसिन, टेराझोसिन, डॉक्झाझोसिन, अल्फुझोसिन अँड टॅमोसिलोसिन, these are alpha 1 receptor blockers. This atenolol is selective beta 1 receptor blocker. Propranolol it is a non-selective blocker. Propranolol जो आहे तो नॉन सिलेक्टिव्ह बीटा ब्लॉकर आहे. सो राईट आन्सर फॉर दिस क्वेश्चन, selective blocker of beta 1 adrenoreceptor is option C, atenolol. Beta 1 receptor blocker, atenolol. All of the following statements are regarding vasodilator are true except. ओके, सगळे स्टेटमेंट ट्रू आहेत, फक्त एकच फॉल्स आहे, ते शोधायचं आहे आपल्याला. सो ऑप्शन ए, हायड्रोलाजिन कॉजेस टॅचिकार्डिया. ओके, राईट, इट कॉजेस vasodilation, it may cause tachycardia, hydrogen. Option B, nifedipine is a dopamine receptor antagonist. So nifedipine is a calcium channel blocker, not a dopamine receptor antagonist. So this is wrong one. ओके, म्हणजे हा व्हॅसोडायलेटर सगळं स्टेटमेंट करेक्ट आहेत, फक्त एकच रॉंग आहे. ऑप्शन सी, नायट्रोप्रोसाइड डायलेट बोथ arterioles and veins. So correct one, nitroprusside it causes dilation of both artery and veins. Okay, then minoxidil can cause hypertrichosis. Hypertrichosis means it is used, this minoxidil it causes increase in hairs. Okay, means it is used in treatment of baldness. ओके, जर केस कमी असतील, टक्कल पडलेला असेल, त्यामध्ये मिनॉक्सिडिल दिलं जातं. ओके, सो इट इज यूज ॲज हायपरट्रायकॉसिस, म्हणजे केसांचं प्रमाण जे आहे ते बॉडीवर ते वाढतं मिनॉक्सिडिलने. का वाढतं? बिकॉज मिनॉक्सिडिल इट कॉजेस द व्हॅसोडायलेशन. जे हेअर फॉलिकल आहे, हेअर फॉलिकलच्या बेसला, रूटला ज्या काही सप्लाय करणारे आर्टरीज आणि व्हेन्स आहेत, त्यांचं डायलेशन हे करतं मिनॉक्सिडिल. देअरफॉर इट इज यूज इन ट्रीटमेंट ऑफ इट कॉजेस hypertrichosis. Okay, so option A is correct, hydrogen causes tachycardia. Option C is correct, nitroprusside dilates both arteries and veins. Okay, arterioles and veins. Then option D, minoxidil can cause hypertrichosis, तो पण बरोबर आहे. सो इथं काय विचारलं आपल्याला, फॉलोइंग स्टेटमेंट्स आर ट्रू, दिस 3 स्टेटमेंट्स आर ट्रू एक्सेप्ट. So one is not true, that is nifedipine is a dopamine receptor antagonist. So nifedipine is a calcium channel blocker. Okay, dopamine चा त्याचा काही संबंध नाही. So therefore right answer of this question is option B,
निपिडिपिन इज अ डोपामाइन रिसेप्टर अँटागोनिस्ट. हे चुकीचं वाक्य आहे. ओके, एक्सेप्टमध्ये. सो नेक्स्ट वन, विच ऑफ द फॉलोइंग हार्मोन इज प्रोड्युस्ड बाय अँटेरियर लोब ऑफ पिट्युटरी. पिट्युटरी ग्लँडचे 2 लोब आहेत. फ्रंट जे आहे ते अँटेरियर, दुसरं आहे पोस्टेरियर लोब ऑफ पिट्युटरी ग्लँड. सो पोस्टेरियर लोब प्रोड्युसेस ओनली 2 हार्मोन्स. पोस्टेरियर लोबमध्ये फक्त 2च हार्मोन प्रोड्यूस केले जातात. वन इज ऑक्सिटोसिन अँड सेकंड इज EDH, अँटी डायुरेटिक हार्मोन. त्यालाच फॅसोप्रेसिन असं पण म्हणतात. ओके, तर ते 2 आहेत ते पोस्टेरियर लोबचे आहेत. आणि अँटेरियर लोबमध्ये कुठले सिक्रेट होतात ते बघूयात आपण. ओके, सो ऑप्शन ए थायरोट्रोपिन रिलीजिंग हार्मोन. ॲक्च्युली anterior lobe secrete the thyroid stimulating hormone, that is the TSH, not thyrotropin releasing hormone. नाव बदलले त्यांनी, this is wrong. Actually anterior lobe secretes the TSH, thyroid stimulating hormone, not thyrotropin releasing hormone. Then corticotropin releasing hormone releasing नाही आहे, stimulating ते करतात, that is cortico stimulating hormone. Okay, so corticotropin releasing nahi तर stimulating is secreted by pituitary gland. So therefore these 2 options are wrong. Growth hormone is right option, which is secreted by the anterior lobe of pituitary gland. Okay, option D insulin. insulinचा आणि pituitary glandचा काही connection नाही आहे. Okay, insulin is secreted by the pancreas. Okay, so right answer for this question is option C, that is growth hormone. The following adverse effect of corticosteroid is due to mineralocorticoid action. ओके, खालीलपैकी कुठला साइड इफेक्ट आहे की जो मिनरलोकॉर्टिकॉइड्समुळे होतो. ओके, सो फर्स्ट अंडरस्टँड व्हॉट इज मीन बाय मिनरलोकॉर्टिकोस्टेरॉइड्स. ओके, व्हॉट इज फंक्शन ऑफ दिस मिनरलोकॉर्टिकॉइड्स. सो मिनरलोकॉर्टिकॉइड्स दे आर रिस्पॉन्सिबल फॉर water and mineral balance in the body, water and electrolyte balance in the body. आणि दुसरे असतात ग्लुकोकॉर्टिकॉइड्स, दे आर रिस्पॉन्सिबल फॉर कार्बोहायड्रेट मेटाबॉलिझम. ओके, सो ॲडवर्स इफेक्ट ऑफ कॉर्टिकोस्टेरॉइड्स ड्यू टू मिनरलोकॉर्टिकॉइड ॲक्शन. ओके, सो मिनरल ज्यावेळेस इलेक्ट्रोलाइट कमी जास्त होतील, फॉर एक्झाम्पल सोडियम अँड वॉटर, देन it directly effect on the blood pressure. Okay, therefore option B is the right, that is a rise in blood pressure, that is adverse effect of this mineralocorticoid. So osteoporosis, then moon phase, these are the adverse effect of glucocorticoids. Okay, हे जे adverse effect आहेत ऑस्टिओपोरोसिस म्हणजे बोन्स जे आहेत, बोन्समध्ये कमकुवतपणा येणं, दॅट इज ऑस्टिओपोरोसिस. देन मून फेस, चेहऱ्यावरती फॅट डिपॉझिट होणं आणि मूनसारखा राऊंड फेस तयार होणं. ओके, दॅट इज ड्यू टू दिस इज मेन सिम्पटम ऑफ कशिंग सिंड्रोम. कशिंग सिंड्रोमचं मेन सिम्पटम आहे मून फेस, दॅट इज ड्यू टू एक्सेसिव्ह यूज ऑफ ग्लुकोकॉर्टिकॉइड्स. ओके, इन्क्रीज ससेप्टिबिलिटी टू इन्फेक्शन, त्याचा इथे काही संबंध नाही. सो करेक्ट आन्सर, द ॲडवर्स इफेक्ट ऑफ दिस मिनरलोकॉर्टिकॉइड इज राईज इन ब्लड प्रेशर. विच ऑफ द फॉलोइंग ओपिओइड इज मोर पोटेंट दॅन मॉर्फिन. मॉर्फिनपेक्षाही जास्त पोटेंट ओपिओइड कुठला आहे? सो करेक्ट आन्सर हिअर इज फेंटॅनिल. सो फेंटॅनिल इज हायली पोटेंट. दिस इज यूज टू इंड्यूस द जनरल ॲनास्थेशिया. भूल देण्यासाठी आपण फेंटॅनिल यूज केला जातो. सो दिस पेथिडिन इज नॉट पोटेंट ॲज कम्पेअर्ड टू मॉर्फिन. दिस इज नॉट मोर पोटेंट दॅन द मॉर्फिन. मॉर्फिनपेक्षा जास्त पोटेंट नाही आहे पेथिडिन. ओके, पेथिडिन इज ऑल्सो नोन ॲज मेपेरिडिन. देन फेंटॅनिल इज राईट आन्सर. डेक्स्ट्रोप्रोपॉक्सिफिन, इट इज यूज ॲज अँटीटसिव्ह. खोकला झाल्यानंतर कोरेक्स जे सिरप आहे त्याच्यामध्ये डेक्स्ट्रोप्रोपॉक्सिफिन आहे. ओके, इट इज यूज ॲज अँटीटसिव्ह. ट्रॅमॅडॉल, इट इज यूज ॲज अ पेन किलर, इट रिलीव्ज द स्ट्रॉंग पेन्स. ओके, but this fentanyl is more effective or more potent than the morphine. All these 4 options, they are the opioid analgesics. चारी पण काय आहेत? opioid drugs आहेत. All these are the opioid drugs, but they having different potencies. So this fentanyl is more potent as compared to morphine. So right answer for this question is option B, fentanyl.
5-HT, 5-hydroxytryptamine, produces contraction of smooth muscle and platelet aggregation via. So correct answer for this question is option B, 5-HT2 receptor subtype. They are responsible for smooth muscle contraction and platelet aggregation. Then next question, the DPO, mistake नाही तर DPO झाले, actually that is DPCO, drug price control order. Okay, so DPCO, drug price control order, was exercised by the central government in option A 1985, option B 1995, option C 1987, option D 1997. Okay, so correct answer for this question. Okay, पहिल्यांदा समजून घ्या, DPCO ड्रग प्राइस कंट्रोल ऑर्डर, ज्या औषधाच्या किमती आहेत त्या नियंत्रणात ठेवण्यासाठी, ओके, खूप जास्त वाढल्या असत्या, परंतु हे DPCO असल्यामुळे भारत देशामध्ये औषधाच्या किमती ज्या आहेत ते एका नियंत्रण कक्षाखाली आहेत. सो दिस DPCO ॲक्ट, दिस वॉज एक्झरसाइज बाय द सेंट्रल गव्हर्नमेंट. ओके, सुरुवातीला तो आला होता 1987 मध्ये. ओके, देन 1995 इट इज रिप्लेस्ड बाय DPCO 1995. देन नाउअडेज इट इज रिप्लेस्ड बाय 1995 बाय 2013. सुरुवातीला DPCO आला तो 1987ला, त्याच्यानंतर आला परत तो रिवाईज झाला 1995ला, आणि त्याच्यानंतर तो लेटेस्ट रिवाईज झालेला आहे 2013ला. ओके, बट हिअर द राईट आन्सर 2013 याच्यामध्ये दिलेलं नाही, 2013. सो मोस्ट ॲक्युरेट आन्सर इज 1995. ओके, सो DPCO ड्रग प्राइस कंट्रोल ऑर्डर 1995. ओके, a non-drug part added to formulation to aid the dilution, stability maintaining, taste masking, etc. It is known as. ओके, जो आपण API सोडून, ओके, नॉन ड्रग पार्ट, त्यांनी काय म्हणलं, नॉन ड्रग पार्ट. ड्रग पार्ट काय असतो, API, दॅट इज ॲक्टिव्ह फार्मास्युटिकल इन्ग्रेडियंट, दॅट इज आवर ड्रग. सो इन क्वेश्चन दे आस्क्ड ए नॉन ड्रग पार्ट, जो की ड्रग नाही आहे, ॲडेड टू फॉर्म्युलेशन, फॉर्म्युलेशनमध्ये आपण ॲड करतो, जसं की टॅबलेट कॅप्सूलमध्ये, सस्पेन्शन, इमल्शनमध्ये. ओके, पार्ट ॲडेड टू फॉर्म्युलेशन टू एड डायल्युशन करण्यासाठी, सेप अँड साईज इन्क्रीज करण्यासाठी टॅबलेटची, स्टॅबिलिटीसाठी आणि टेस्ट मास्किंगसाठी, त्याला आपण काय म्हणतो. ऑप्शन ए प्रिझर्वेटिव्ह, प्रिझर्वेटिव्हला एक स्पेसिफिक पर्पज आहे, टू प्रिझर्व द ड्रग. ओके, ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट आपल्या क्वेश्चनमध्ये नॉन ॲक्टिव्ह म्हणले, त्याच्यामुळे पहिले दोन आन्सर चुकीचे आहेत. प्रिझर्वेटिव्ह नाही आहे, ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट तर नाही आहे. ओके, वी कॉल इट ॲज ॲडिटिव्ह, बाइंडिंग एजंट पण स्पेसिफिक बाइंडर म्हणून आपण यूज करतो. सो करेक्ट आन्सर, अ नॉन ड्रग पार्ट ॲडेड इन अ फॉर्म्युलेशन to aid the dilution or to bulk the drug, to maintain the stability and taste masking, that is known as additive. त्याला आपण additive असं म्हणतो. The powerhouse of cell is mitochondria. 12वीचा क्वेश्चन आहे. 11वी 12वी चांगला अभ्यास केलेला असेल तर तुम्हाला एका सेकंदामध्ये याचं उत्तर येईल. The powerhouse of cell is mitochondria. The chelating agent, a chelating agent used in case of acute iron poisoning. आयर्न पॉयझनिंग झालेले असेल तर चिलेटिंग एजंट कुठला यूज करतो. ओके, सो हिअर ऑप्शन ए सोडियम फॉस्फेट. दिस सोडियम फॉस्फेट इज यूज्ड इन द ट्रीटमेंट ऑफ कॉन्स्टिपेशन अँड इट इज यूज्ड ॲज अ इमल्सिफायर. त्याच्यामुळे आयर्न पॉयझनिंगमध्ये तो यूज करत नाही आपण. त्याचा यूज काय आहे, इट इज यूज्ड इन ट्रीटमेंट ऑफ कॉन्स्टिपेशन अँड इट इज यूज्ड ॲज अ इमल्सिफायर. ओके, ऑप्शन बी Dimercaprol. Dimercaprol is used in treatment of poisoning of caused by arsenic, mercury, lead, gold. ओके, त्यांच्या पॉयझनिंगमध्ये डायमरकॅप्रॉल यूज होतो. डायमरकॅप्रॉलला दुसरं नाव आहे BAL, ब्रिटिश अँटी लेविसाइट म्हणजेच डायमरकॅप्रॉल. That dimercaprol used in the treatment of poisoning caused by arsenic, mercury, lead and gold. Okay, then pheroin, option C, pheroin. This is pheroin, it is not used in a treatment of any poisoning, but this is used as an indicator in redox titration.
जे टायट्रेशन आहे रिडॉक्स टायट्रेशन, that is oxidation reduction titration. In that titration, this is used as an indicator, that is ferroin, and option D is deferoxamine. So deferoxamine is the correct answer, which is used in treatment of acute iron poisoning, deferoxamine. Okay. Occult are ear preparations, option B nasal preparation, option C oral preparation, option D eye preparation. So occults are the eye preparations. Okay, so what are actually occults? They are the sterile preparations. Okay, example pilocarpine. Pilocarpine is used in occults. Okay, डोळ्याच्या खालच्या साईडला आपण ते ठेवतो. And they are the main mechanism of this occult is controlled release of drug, particularly in treatment of glaucoma. These occults along with pilocarpine are used. Okay, so they are the eye preparations. Then last question, an example of sulfonylurea is, sulfonylurea चं कुठलं example आहे? sulfonyl SO2 group, urea NH2 C double bond O NH2. Okay, so option A metformin. Metformin is बायगोनाइड. ओके, सल्फोनिल्युरिया आहे का मेटफॉर्मिन? नाही, तो बायगोनाइड आहे. टोलब्युटामाइड, इट इज एक्झाम्पल ऑफ सल्फोनिल्युरिया. देन रोझिग्लिटाझोन, केमिकली इट इज थायाझोलिडोन डायोन. ओके, रोझिग्लिटाझोन, केमिकली इट इज अ थायाझोलिडोन डायोन. देन लास्ट ऑप्शन रेपाग्लिनाइड, केमिकली इट इज अ मेग्लिनाइड. Okay, it is a derivative of meglinide. So correct answer for this sulfonylurea example is tolbutamide. Okay, so this is all about discussion of the questions which are asked in exam, that is a pharmacy officer's exam conducted in February 2021 by the Public Health Department of Maharashtra. Okay, तर आपण सर्व प्रश्न त्या ठिकाणी डिस्कस केलेले आहेत. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. सो थँक्यू.